नमस्कार, मी आरती सावंत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मालवणी पद्धतीने केलेली चण्याची थपथपीत अशी भाजी। सोबत चपाती आहे। संपूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील। तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। लाल चण्याची भाजी बनवण्यासाठी मी एक पेला लाल चणे घेतलेले आणि रात्रभर भिजत ठेवलेले, 7 ते 8 तास भिजत ठेवलेले। हे बघा छानपैकी फुललेले आहेत। ह्याचे 2 प्रकार असतात, एक छोटा साईज आणि मोठी साईज। माझ्याकडे मोठी साईज होती चण्याची। हे बघा टम्म फुगलेले आहेत। आणि मी एक बटाटा घेतलेला आहे। आपण आज मालवणी पद्धतीने चण्याची थपथपीत अशी भाजी बनवणार आहोत। अशा भांड्यामध्ये मी हे लाल चणे घालत आहे, बटाटा घालत आहे, अर्धा चमचा मी मीठ घालत आहे। लक्षात ठेवा, आपण ह्याच्यामध्ये चणे शिजवताना आपण मीठ घातलेलं आहे। मग भाजी आपण फोडणीला घालताना चव बघूनच मीठ घालायची आहे। गरजेनुसार पाणी घाला आणि आपल्याला 5-6 कुकरच्या शिट्या करायच्या आहेत। आता मी झाकण लावते आणि कुकरचे चण्याच्या 5-6 शिट्या करून घेते। कुकर लावून घेते आणि 5-6 शिट्या करून घेते लाल चण्याच्या। कुकर मी ओपन करते, थंड झालेला आहे। हे बघा चणे एकदम शिजलेले आहेत। मी तुम्हाला 5-6 शिट्या करायला सांगितलेल्या, परफेक्ट शिजलेले आहेत। बटाटा दाखवते, हे बघा छान शिजलेला आहे। आता आपण फोडणीला घालूया। कढई मी गरम करत ठेवलेली तेल घालत आहे, 2 ते 3 टेबलस्पून। तेल गरम झालेलं आहे। मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे। टोमॅटो घालत आहे, एक छोटा। कढीपत्ता घालायला विसरले, कढीपत्ता। नंतर आपण हे टोमॅटो जरा परतून घेऊया। गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट ठेवते। मी तयार केलेलं ताजं वाटप मी घालत आहे, 1 चमचा। वाटपाची रेसिपी माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की बघा। 1 चमचा मालवणी मसाला, तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घालू शकतात। अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि गरम मसाला पाव चमचा। अर्धा चमचा मी मीठ घालत आहे, कारण का अर्धा चमचा मी चणे उकडत असताना मी घातलेले। आता मी अर्धा चमचा घालत आहे। टोटल 1 चमचा आपल्याला भाजीला लागतो, तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला। आता मी मसाले परतून घेत आहे आणि गॅसची फ्लेम फास्ट करत आहे। वाटपामध्ये मसाले परतून घेऊया। छानपैकी कलर आलेला आहे वाटपाला, लालसर बघू शकता। वाटप चांगलं भाजलेलं आहे। 1 मिनिट आपल्याला तयार केलेलं म्हणजे चणे शिजवलेले कुकरमध्ये ते घालायचे आहे पाण्यासकट। उकडलेला बटाटा तुम्ही त्याची साल काढून फोडी केलेल्या आहेत मध्यम आकाराच्या। मी एक मोठाच घेतलेला। तुम्ही जितके तुम्ही चणे घालाल त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने तुम्ही बटाटे घाला। ही पाव किलो भाजी होते, पाव किलो आणि बटाटा घालून अर्धा किलोपर्यंत होते। 3 ते 4 जणांना आरामात पुरेल टिफिनसाठी। आता मी सगळं परतून घेतलेलं आहे। आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे। सगळं काही मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून 5-10 मिनटं आपल्याला उकळी आणून द्यायची आहे। आणि पाणी एक्स्ट्रा घालायचं नाही आहे। जर तुम्हाला आमटी करायची असेल तर वाटप वाढवा आणि तुम्हाला पाणी कितपर्यंत लागत आहे आमटीनुसार तुम्ही तसं पाणी घाला। आता मी ही भाजी बनवत आहे, त्यासाठी मी जेवढं मी कुकरमध्ये पाणी घातलेलं तेवढंच मी वापरलेलं आहे, एक्स्ट्रा पाण्याचा वापर केलेला नाही आहे।
आता मी 5-10 मिनटं मी असं झाकण ठेवून उकळी आणून देत आहे चण्याच्या भाजीला. आता आपण चेक करून बघूया. तुम्ही बघू शकता छानपैकी उकळी आलेली आहे आणि आपली थपथपीत अशी भाजी तयार झालेली आहे. मालवणी पद्धतीने मी चण्याची भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी वरून कोथिंबीर घालते, गॅस बंद करते. आपली तयार झाली मालवणी पद्धतीने चण्याची भाजी. टिफिन रेडी झालेला आहे माझ्या नवऱ्याचा. जर तुम्हाला टिफिनलाही भाजी द्यायची असेल तुम्ही एकदम अशा पद्धतीने बनवून बघा. वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. तुम्हाला नक्की वाटपाची रेसिपी मिळेल आणि तुम्ही त्याप्रमाणे बनवा आणि अशी चमचमीत अशी मालवणी पद्धतीने झणझणीत अशी भाजी बनवली आहे चण्याची. सोबत चपाती आहे. चपातीचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा, चेक करा. एकदम मऊ अशी आहे चपाती आहे, सोबत मालवणी पद्धतीने केलेली चण्याची थपथपीत अशी भाजी आहे. जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू. थँक्यू.